प्रथम मी आपल्या सर्वांचं लोणार सरोवरामध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. कित्येक दिवसापासून तुमची लोणार सरोवर बघण्याची इच्छा असेल ही आज तुमची पूर्ण झालेली आहे. असं तुम्ही ऐकलं असेल की लोणार सरोवर हे उल्कापातामुळे तयार झालेले सरोवर आहे. ॲक्च्युली हे उल्कापातामुळे तयार झालेलं नसून हे अश्निपातामुळे तयार झालेले आहे. उल्कापात आणि अश्निपात यामधला खूप मोठा फरक असतो. उल्का ह्या आकाराने खूप छोट्या असतात. जेव्हा ते आपल्या पृथ्वीच्या वातावरणात शिरतात पृथ्वीच्या वातावरणात जळून ते सर्व नष्ट होऊन जातात. पण ज्या अश्नी असतात त्यांचा आकार हा खूप मोठा असतात, आकाराने प्रचंड असतात. हा शेवटपर्यंत जळत जळत पृथ्वीवरती आदळतात आणि असे सरोवर तयार करतात. ही जी घटना घडली सुमारे 50,000 वर्षी 60 मीटर रुंद आणि 10 लाख टनापेक्षाही वजन असलेल्या अश्निपातामुळे हे सरोवर तयार झालं. जी अश्नी पडली ती अश्नीचा वेग होता सेकंदाला 22 किलोमीटर. एवढं प्रचंड वेगाने येऊन इथं तो आदळला. इथे आदळल्याच्या नंतर ते 6 मेगाटन शक्तीचा स्फोट झाला. 6 मेगाटन शक्तीचा स्फोट हा खूप भयंकर स्फोट मानला जातो. आत्तापर्यंत सर्वात भयंकर स्फोट मानतो आपण हिरोशिमा नागासाकीचे. हिरोशिमा नागासाकीचे स्फोट हे 0.2चे होते. 0.2 आणि 6 मेगाटन शक्तीचा ब्लास्ट हा खूप भयंकर ब्लास्ट असतो. शास्त्रज्ञांचा असं म्हणणं की ज्यावेळेस इथं तो अश्निपात पडला असेल तर कदाचित पूर्ण आपल्या पृथ्वीला याचा शॉक बसला असेल. पूर्ण पृथ्वी आपल्या कक्षेतून थोडी हल्ली असावी. कारण की इथला जो दगड आहे हा पूर्ण बॅसल्टिक रॉक आहे, अग्निजन्य खडक. बॅसल्टिक रॉक हा पूर्ण जगामध्ये सगळ्यात हार्ड रॉक म्हणून ओळखला जातो. आणि एवढ्या मोठ्या हार्ड रॉकला फोडून एवढा मोठा गड्डा तयार करणं ही खूप आश्चर्याची गोष्ट आहे. त्याच्यानंतर इथे 6 मेगाटन शक्तीचा स्फोट झाल्यानंतर 1800 डिग्री सेल्सिअसचं तापमान निर्माण झालं. 1800 डिग्री सेल्सिअस तापमान हे खूप भयंकर तापमान असतं. ह्या तापमानामध्ये काय होतं, जे दगड असतात ते पूर्ण बॉईल होऊन वेपराईज होऊन जातात. जो अश्नी पडला तो पूर्ण बॉईल होऊन वेपराईज होऊन नष्ट झालेला आहे. त्याचे आतापर्यंत कोणत्या सायंटिस्ट लोकांना त्याचे पार्ट मिळाले नाही आहे. याची जी खोली आहे 170 मीटर खोल आहे याची. आणि याचा डायमीटर येतो 1.80 किलोमीटर. साधारणतः याचा डायमीटर 2 किलोमीटर आहे. याचा जो व्यास आहे याचा व्यास आहे 1852 मीटर याचा व्यास येतो. जगातलं हे 3ऱ्या क्रमांकाचं सरोवर आहे. प्रथम क्रमांकाचं सरोवर हे आफ्रिकामध्ये आहे, बोसोमती म्हणून. ते पूर्ण वाळवंटामध्ये आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही नाही आहे. आणि त्या सरोवरामध्ये आपल्याला फिरता येत नाही. वरून जे त्यांनी दुर्बीण वगैरे लावले, दुर्बीणमधून तुम्हाला फक्त बघता येईल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर सेकंड नंबरचं एक न्यू क्युबेक म्हणून केलं. आणि लोणार सरोवर हे जगातलं 3ऱ्या क्रमांकाचं सरोवर आहे ते. परंतु बेसॉल्ट रॉकमधलं जगातलं एकमेव हे लोणार सरोवर आहे. याचं वर्णन सर्व पुराणामध्ये आलेलं आहे. रामायण, महाभारत, आपला जो प्राचीन ग्रंथ आहे ऋग्वेद, तर ऋग्वेदामध्ये पण लोणारचं वर्णन आलेलं आहे. हे जे पाणी आहे पूर्ण हे खारं पाणी आहे, समुद्रापेक्षाही खारं पाणी आहे. समुद्रामध्ये जसे मासे वगैरे असतात तर ह्या पाण्यामध्ये कुठलाही जलचा प्राणी जिवंत जगू शकत नाही. एवढं हे पाणी खारं आहे. याच्यामध्ये ब्लू ग्रीन ॲल्गी आहे, त्याच्यामुळे आपल्या पाण्याचा कलर हा हिरवा दिसतो. ब्लू ग्रीन ॲल्गी हे खूप प्रोटीन असतं याच्यामध्ये. याच्यामध्ये स्पिरुलिना असतो. स्पिरुलिना हे जे डायबिटीस लोक असतात त्यांच्या गोळ्या वगैरे तयार करतात, टॅबलेट वगैरे, त्याच्यामध्ये स्पिरुलिना वापरला जातो. या पाण्याच्या सवयीची या पाण्यामध्ये आंघोळ वगैरे केली तर स्किन डिसीज हे दूर होऊन जातात. आयन अकबर या ग्रंथामध्ये याचं असं वर्णन आहे की लोणारला एक त्यावेळेस साबण तयार केला जाता आणि लोणारचा साबण हा अकबर राजाला आंघोळीसाठी द्यायचा. कारण की सध्या आपण जे जंतुनाशक म्हणून काही साबण वापरतो त्यावेळेस त्या साबणाचा त्यावेळेस उपयोग केला जायचा. त्यावेळेस आजही आमच्या गावामध्ये कॉलनी, साबणकर कॉलनी म्हणून, तिथे पूर्वीचे लोक ते साबण तयार करायचे. असे त्याला वैशिष्ट्य आहे. आता आपण याचा pH टेस्ट करू. जेव्हा नील आर्मस्ट्रॉंग ज्या चंद्रावरती गेलता त्या चंद्रावरनं त्यानं काही क्रिस्टलांनी माती आणली होती. आणि जी लोणार सरोवरमध्ये जी क्रिस्टलांनी माती आहे त्यांचे गुणधर्म सारखेच आहे. चंद्रावरती नेहमीसाठी अश्नी वर्षा होत असतो. तिथे खूप मोठमोठे व्ह्यूवर तयार झालेले, लुना 1, लुना 2, लुना 3, त्याला असे वेगळे प्रकारचे नाव दिलेले आहे सायंटिस्ट लोकांनी. ते चंद्राचं लुना 2 नावाचं व्ह्यूवर आहे, त्याचा आकार सेम लोणार सरोवरासारखाच आहे. आणि याच्यावरती संशोधन चालू आहे. याच्यामध्ये मिथेन गॅस खाणारे बॅक्टेरिया आढळले. आपल्या गोव्याचे जे ओशनोग्राफी सायंटिस्ट लोक आहे ते याच्यावरती रिसर्च करतात आपल्याला. आणि ऑस्ट्रेलियाचा शॉन राईट नावाचा एक सायंटिस्ट याच्यावरती रिसर्च करतो. त्याला याच्यावरती जे मंगळ ग्रहावरती बॅक्टेरिया सापडतात ते बॅक्टेरिया ह्या लोणार सरोवरमध्ये सापडलेले. आपलं जे नासाचं जे मंगळ मोहीम गेलेले आत्ता इस्रोची नाही, नासाची नाव आहे नासाच मार्स मिशनच करंट वन क्युरियोसिटी. नासाचे क्युरियोसिटी गेलं. क्युरियोसिटी सोडण्या अगोदर 2007ला त्यांची एक टीम इथं संशोधन केली आणि लोणारचं संपूर्ण संशोधन करून त्याचा जे डाटा आहे त्या यानावरती डाउनलोड केलेला आहे त्याच्यावरती. आता आपण याचा pH बघू. अश्नीला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? मेटेओराइट. हां, मेटेओर. आपल्याकडे एक pH पेपर आहे. उल्का म्हणजे उल्का त्याला मराठीमध्ये म्हणतात. नाही, तुम्ही म्हणलं उल्का आणि अश्नी वेगवेगळं असतं हां, ना? त्याचे आकार मोठा असतो. अच्छा. ज्याचा आकार मोठा असतो, जे पृथ्वीवरती आढळतात त्याला अश्नी म्हणतात. आणि ज्या पृथ्वीच्या वातावरणात नष्ट होऊन जातात, आपल्या ओझोनच्या थरामुळे जे नष्ट होऊन जातात त्या सर्व ह्या असतात, उल्का असतात. हा pH पेपर आहे बघा. आपल्याला लिटमस पेपर माहीत आहे, आपला pH पेपर माहीत नाही आहे. pH पेपरला रेंज दिली जाते. आपण जे पाणी पितो ते 6 किंवा 6.5 हे पिण्यायोग्य पाणी असतं.
समुद्राचा पी एच हा 9 असतो. हे समुद्रापेक्षा खारं पाणी आहे. ओके. याचा पी एच हा 10.7 याचा पी एच आहे. बघा सध्या कलर याचा येलो आहे. देवांश इथं देखो, ते पाण्यामध्ये बोलवलं आहे, कलर चेंज होऊन जाईल. बापरे. 10.7 ची रेंज आहे याची. एवढं हे खारं पाणी आहे. समुद्राची 9 असते समुद्राची 9 असते. पण त्या पाण्यात नको घालायला. त्याच्यानंतर आपण दुसरं एक प्रयोग करू. हे जे पाणी आहे संपूर्ण खारं पाणी, अल्कलाईन वॉटर आहे हे. आपण घरी जे कपडे वगैरे धुतो त्या पद्धतीचं हे पाणी आहे. सोडा वॉटर लेक म्हणता येईल याला. हे पाणी घेतलेलं आहे. आपण आपल्या किचनमध्ये आपण हळदीचा उपयोग करतो. या पाण्यामध्ये जर का हळद टाकली तर हळदीचं टाकल्यास पूर्ण याचा कलर रेड होऊन जातो. पूर्ण पाणी कलर चेंज झालेलं आहे. हिला म्हणतात सोडा वॉटर लेक. पूर्ण आणि इथली जी माती आहे, इथल्या मातीमध्ये लोहाचं प्रमाण सर्वात जास्त आहे. आता आपण एक मॅग्नेटिक थेरपी आलेली आहे आपल्याकडे. आपण जे ब्लड प्रेशर चांगलं राहण्यासाठी चुंबकचा वापर करतो आपल्या चपलामध्ये किंवा मॅग्नेटच्या आता नेकलेस वगैरे मिळतात. त्या पद्धतीचं याच्यामध्ये आयर्न आणि मॅग्नेटिक याच्या छोटा पीस आहे आपला मॅग्नेटचा. त्या पीसला आपण जर का जमिनीमध्ये फिरवलं मातीमध्ये तर पूर्ण याला माती चिपकून जाईल याला. जी अशनी पडली त्या अशनीचे सर्व हे पार्टिकल येते. लोह मिश्रित अशनी असेल ती, त्याच्यामुळे सर्वात जास्त इथे लोहाचं प्रमाण आहे. हे बघितलं तर पुन्हा हे जे ब्लॅक कलरचे पार्टिकल दिसतील हे सर्व लोह आहे. आयर्न कंटेन हे सर्व आहे. एवढ्या याच्यामध्ये लोह आहे. घुमा इसको लगाओ.